इथं असं पॅक होऊन बसलं तर हे निघतच नाही. हे बघा, आता बघू अभिदादांना बोलवलंय काय होतंय ते, नाहीतर मग बाहेरच बसायचं काम. काँग्रेस काँग्रेस काँग्रेस. डन डन. तर आता श्रीला मी ड्रॉप केलंय, सोडलं स्कूलमध्ये आणि चला आता घरी. आत्ताच मी श्रीला स्कूलला सोडून आले हे ना बनू, आणि दूधसुद्धा इथंच आहे. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की आमचं हे जे दार आहे ते मी इथं असं लॉक केलं होतं, आतलं लॉकच आहे, आणि इथली जी कोंडी असते ना आतून अशी उभी, ती असं हे प्रेस केलं की ती खाली पडली. कारण माझी चूक अशी झाली की ती मोळ्याला आडवी करून ठेवायला हवी होती मी, पण ते इथं असं पॅक होऊन बसलं तर हे निघतच नाही. हे बघा, आता बघू अभिदादांना बोलवलंय काय होतंय ते, नाहीतर मग बाहेरच बसायचं काम आहे. कारण श्रीमान सरकार तर ऑब्व्हियसली गेलेले आहेत. तर बघू काय तर कसं होतं काय माहित. तारेनं काढताय खाली आहे. हा इथं इथं बरोबर तिथंच. प्रयत्न चालू आहेत ताईंची. ती स्ट्रिक सरळ आहे बघा जरा, ती वागतीये दादा तुमच्या हातातली. ही मे बी ताईंजवळची जमेल पाहिजे ना, रस्सी टाकून असंच वरती. एक काम कर, होय हे दार उघडच आहे. नाही एक काकींच्या इथं जा, हा काकींच्या इथनं ह्या ग्रिलवर पाय दे आणि इथं तिथं आज जा. काकी नाही ना, पारायणाला जाते का काँग्रेस काँग्रेस काँग्रेस. डन डन डन. कस काय हा मला तो आशा मावळल्या होत्या आहे की नाही आपल्या. आता काय हे होणार असं वाटत होतं, पण झालं फायनली. थँक्यू. होय थँक्यू अभि दादा. आणि काकींच्या खुर्चीचे पण थँक्स स्पेशल. मला आता टेन्शन आलं होतं कसं होणार काय. फायनली निघालंय डोर. घरात आल्यानंतर जरा हायसं वाटलं, दूध तापायला ठेवलंय, चहा पण मस्तपैकी केला, आणि तुम्हाला एक छान प्लीझंट गोष्ट दाखवते. बघा किती सुंदर फुलं उमलली आहेत. खूपदा एक प्रश्न नेहमी येतो केसांसंबंधी. मेहंदीचा तो जो पोस्ट मी टाकलेली आहे तर त्या संबंधीचा व्हिडिओ सेपरेट येणार आहे, आणि तुमच्या माहितीसाठी खूप छान व्यवस्थित त्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आणि थोडंसं वेट करा, कारण त्याच्यावरती मी स्वतःवरती एक्सपेरिमेंट करून पाहते की कोणती तुम्हाला मी रिकमेंड करू जेणेकरून तुम्हाला त्याचे जास्त लॉंग टर्ममध्ये फायदे होतील ह्या हिशोबाने. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये खूपदा प्रश्न हा सुद्धा असतो की ताई आता हिवाळा आहे आणि फ्रिझी होत आहेत केस, खूप मॅनेजेबल राहत नाही आहेत, तर काय करायचं. तर मी एवढं सांगेन की बघा, आपण पार्लरमधून खूपदा अशा सुंदर सुंदर केस उडवत आलेल्या मुली पाहतो आणि खूप सुंदर लुक वाटतो त्यांचा, आणि आपण असा पण विचार करतो की पण हे आता यांनी कॅरेटिंग केली आहे किंवा मग स्मूथनिंग केले तर कोणतं छान असू शकेल किंवा आपल्या डोक्यात असतं. आणि खूपदा असं पण होतं की एवढे सगळे पैसे आपण खर्चू का केसांवरती, आणि या ट्रीटमेंट्स खूप महागड्या असतात, तर काय करायचं. तर पहिल्यांदा मी सांगेन की अगोदर तुम्ही तुमचे केस व्यवस्थित पहा की ते डॅमेज झाले आहेत की त्याच्यातलं प्रोटीन संपलंय. जर प्रोटीन संपलं असेल तर तुम्ही प्रोटीन ट्रीटमेंट घ्या. पण समजा तुमचे केस तर काळजीची गरज आहे त्यांना, की व्यवस्थितपणे तुम्ही त्यांना थोडंसं पॅम्पर करण्याची गरज आहे असं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने मी महिन्यातनं किंवा 2 महिन्याला मला जसा वेळ मिळतोय तसं, अगदी ऑनेस्टली सांगते, नेहमी नाही पण जेव्हा वेळ मिळतोय त्या हिशोबाने, तर घरच्या घरी अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये, म्हणजे खूप जास्त महाग न पडता आपल्या खिशाला परवडेल ह्या हिशोबाने आपण आपल्या केसांची काळजी म्हणजे हेअर स्पा घरी कसं करायचं तेही 10 मिनिटात ते मी आता तुम्हाला सांगते. माझ्याकडे आहे हे न्यूडचं 10 मिनिट्स DIY ॲडव्हान्स्ड हेअर स्पा किट. तर हे कॅरी करणं सुद्धा सोपं आहे. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तरी सुद्धा हे बघा, त्याच्यामध्ये असे 4 सॅशे आहेत
आणि याच्यामध्ये स्क्रब आहे, त्यासोबत शॅम्पू आहे, कंडिशनर आहे आणि त्यानंतर सिरम आहे. आणि प्रत्येकाचं ड्युरेशन दिलं. स्टेप 1 तुम्हाला काय करायचंय, स्क्रब जे आहे ते स्कॅल्पला स्क्रब करायचंय 3 मिनिटांसाठी. मी अगोदर कोमट पाण्याने ओले करून घेते आपलं स्कॅल्प वगैरे, जेणेकरून मला स्क्रब करता येईल. त्यानंतर स्टेप 2 आहे, ती म्हणजे शॅम्पू. ही 3 मिनिटासाठीच तुम्हाला करायचे, म्हणजे त्याला एक्स्ट्राचं जे स्क्रब असतं किंवा ऑइलीनेस असतं तर ते आणि डर्ट रिमूव्ह करण्यासाठी शॅम्पू यूज करायचा आहे. 3 मिनिट आपल्या स्कॅल्पला तो लावायचा आहे आणि खाली लेंथला जास्त नाही अप्लाय करायचा आणि शेंड्यांना तर म्हणजे टिप्सना तर अजिबात नाही, कारण ड्राय होतात त्याच्याने केस. त्यामुळं स्कॅल्पला अप्लाय करायचा आणि वॉश करायचं. तर त्यामुळे तुमच्या केसांमधली डर्ट निघून जाते, एक्स्ट्राचं स्क्रब रिमूव्ह होतं. स्टेप आहे ती म्हणजे 3 मिनिटासाठी तुम्हाला करायचंय कंडिशनर. हे कंडिशनर तुम्हाला स्कॅल्पवर अजिबातच अप्लाय करायचं नाहीये. कंडिशनर कधीही आपण लेंथवरती आणि टिप्सवरती अप्लाय करतो. स्कॅल्पला जर अप्लाय केले तर तुमचे हेअरफॉल होऊ शकतो. त्यानंतर कंडिशनर अप्लाय केल्यानं 3 मिनिटानंतर वॉश करताना सुद्धा आपल्याला कोमट पाणीच वापरायचं. आपल्याला हेअर सिरम जे आहे ते यूज करायचं. तर हे फक्त 1 मिनिटाचं काम आहे, म्हणजे अगदी तुम्ही 10 मिनिटामध्ये रेडी टू गो होता. या सिरममध्ये जोजोबा ऑइल, अवोकाडो ऑइल, आर्गन ऑइल, कोकोनट ऑइल हे सगळे ऑइल आहेत. त्यामुळे मग डेली जे डॅमेज होतात केस ते होत नाहीत. स्कॅल्प आपलं इचिंग फ्री राहतं, डॅन्ड्रफ होत नाही आणि त्यामुळे नवीन हेअर ग्रोथ होण्यासाठी केस प्रमोट होतात. तर हे न्यूडचं जे हेअर स्पा किट आहे 10 मिनिटाचं, तर ते जर तुम्हाला मागवायचं असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही सुद्धा अगदी कमी प्राईसमध्ये घर बसल्या घरच्या घरी आपलं हेअर स्पा करू शकता आणि जास्ती पैसे खर्च करण्यापासून स्वतःला वाचवू शकता. केस फक्त मॅनेज करण्याची गरज आहे किंवा त्यांची काळजी घेण्याची गरज असेल तर हे तुम्ही वीकमध्ये किंवा जसा तुम्हाला वेळ मिळतो 15 दिवसाला एकदा अशा पद्धतीने सुद्धा हे करू शकता. आणि ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा हे न्यूडचं प्रोडक्ट अवेलेबल आहे. पेट्रोल टाकते कमी राहील. त्याचबरोबर गाडीच्या टायरची हवासुद्धा चेक करून घेतली आणि कमी झाली होती. खरंच बरं झालं मी चेक केली, कारण सेफ्टीच्या दृष्टिकोनातून हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आज तिला घेऊन यायचा हा 15वा दिवस आहे आणि मेनली म्हणजे कसे गेले 15 दिवस ते कळालंही नाही. आता हे जेव्हा येतील तेव्हा बघूया कसं काय शेड्यूल लागतं ते. तर श्रीला मी स्कूलवरनं घेऊन जात होते, पण तो म्हटला की नाही आणि पप्पा मला प्रत्येक संडेला किंवा मग विकेंडला बाहेर घेऊन जातात, तर तू तर मला कुठेच नाही नेलं. मग त्याचं स्कूल आहे ना त्याच्या एकदम जवळ इथं एक छानसं कॅफे आहे आणि ज्यूस सेंटर पण आहे आणि तिथं जवळच मेस सुद्धा आहे. तर आता श्रीला काय हवंय मस्तानी, तर चॉकलेट मस्तानी मागवली आम्ही. सो चला आता त्याची पण विश कंप्लीट करायला पाहिजे, कारण असं नको वाटायला की पप्पा माझे एवढे लाड करतात आणि मा म्हणजे नाहीच करत हो ना. त्यामुळे आणि मग श्री होमवर्क करून एक्स्ट्रा जे मी करिक्युलम त्याला देणार आहे तो पण अभ्यास तो करणार आहे, म्हणजे जो एक्स्ट्रा देणार आहे तो पण. ओके, तर चला मग आता येते आमची ऑर्डर दिली आहे. आता बघूया आवडते का श्रीला. मस्तानी काय चॉकलेट मस्तानी, हां चॉकलेट मस्तानी, बघूया. तर बघा, टेस्टपेक्षा मला तरी वाटतं की हे सर्विंग करतात ना तेच खूप अट्रॅक्टिव्ह आणि डिलिशियस असं वाटतं. यम्मी कसं आहे सांग. थँक्यू. आईस्क्रीम सुद्धा आहे. ओके, फिनिश करा लवकर चला. तर कशी होती मस्तानी, चॉकलेट मस्तानी. फर्स्ट टाइमच दिलेली मी त्याला, मे बी त्याच्या बाबाची आधी दिली असेल नसेल माहित नाही. किती तू आईस्क्रीम टाकून छान होती ना. ते इथं पण लागली आहे श्रीच्या चिनला. चला आता जात होता मी घरी. बॅग बघा, माझं स्कूल आहे, मीच अडकवायची, मीच टिफिन बॅग पण घ्यायचा आणि श्री नुसतं चालणार. वा रे वा. चलो, तुला माहिती का आज काय झालं होतं, लॉक लागलं होतं आणि मग पनूच्या पप्पानं बोलवलं आणि मग काढलं. बाबा तू नव्हतास पण पप्पा पण नव्हतं, मला टेन्शन आलं होतं आता कसं दरवाजा काढणार बरं.
पण निघाला. हो. तरी बोलवायचं होतंस की काय? मला तरी बोलवायचं होतं स्कूल मधून हा. दरवाजा काढायला? हा. होय. मी एका लातीत नाहीतर बुकीत दरवाजा तोडत असतो, नाहीतर कडी तरी. हो का? कसं दाखवू? नो. ही कढी, ही मुगाचं वरण आणि ही चपाती, ही भाजी, ही भात. येस, तर मस्त जेवण करणार आहोत. हा. आज जो दार लागण्याचा प्रकार घडला त्यावेळी मी घाबरले होते, पण त्यातून मी काहीतरी शिकले. आणि तुमच्यासोबत असं कधी घडलं आहे का मला सांगा. त्यासोबतच आजचा व्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आय होप तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.